श्री गणेशाय नमः. श्री भगवानुवाच मय्यासक्तमनः पार्थ योगं युज्यन्मदाश्रयः असंशयं समग्रं मां यथा न्यास्यसि पृच्छृणु. ज्ञानं तेऽहं सविज्ञानमिदं वशाम्यशेषतः यज्ञात्वा नेह भूयोऽन्यत् ज्ञातव्यमवशिष्यते. ऐका मग तो श्री अनंतू पार्थार्थी असे म्हणतू. पैगा तू योगयुक्तो झालासी आता मज समग्रा ते जानसी ऐसे. आपुलिया तळहातेची रत्न जैसे तुझ ज्ञान सांगेन तैसे विज्ञानीसी. येथ विज्ञाने काय करावे ऐसे घेसी जरी मनोभावे तरी पयादे जाणावे तेची लागे. मग ज्ञानीची वेळे झाकती जाणीवेचे डोळे. जैसी तिरी नावन ढळे टेकली साती तैसी जाणीव जेथ नरिगे. विचार मागुता पाऊली निगे तर्कू आईनी नेगे अंगी जयाच्या. अर्जुना तया नाव ज्ञान हेर प्रपंचू हे विज्ञान. तेथ सत्य बुद्धी ते अज्ञान हेही जाण. आता अज्ञान अवघे हरपे विज्ञान निशेष करपे. आणि ज्ञान ते स्वरूपे होऊनी जाईजे. जेने सांगतयाचे बोलणे खुंटे एकतयाचे व्यसन तुटे. हे जाणणे साने मोठे उरोने दी. ऐसी वर्म जे गूढ ते खिजेल वाक्यारूढ. जेने थोडे न पुरे कोड बहुत मनीचे. मनुष्यानां सहस्रेषु कच्चिद् यतति सिद्धय यततामपि सिद्धानां कश्चिन् मां वेत्ति तत्त्वत. पैगा मनुष्याच्या सहस्रशा माझी विपायले याची दिवसा. तैसे या दिवसे करा बहुवसा माझी विरळा जाणे. जैसा भरलिया त्रिभुवना आतु एकू एकू चांगू अर्जुना. निवडुनी की जे सेना लक्षवरी की तया ही पाठी. जे वेळी लोहमासा ते घाटी ते वेळी विजयश्रीच्या पाठी एकूची बैसे. तैसे आस्तेच्या महापुरी रिगता ती कोटीवरी. परिप्राप्तीच्या पैलतिरी विपाईला निगे. मनोने सामान्य गाणो हे सांगता वडील गोटी आहे. परी ते बोलो येईल पाहे आता प्रस्तुत ऐके. भूमिरापो नलो वायू खम्मनो बुद्धिरेवच. अंकार इति यम्मे भिन्ना प्रकृतिरष्टधा. तरी अवधारी गा धनंजया हे महादाधिक माझी माया. जैसी प्रतिबिंबे छाया निजंगाची आणि यते प्रकृती म्हणिजे. जे अष्टधा भिन्न जाणिजे लोकात्रय निपजे यस्तेव. हे अष्टधा भिन्न कैसी ऐकचा ध्वनी धरिसी जरी मानसी. तरी तेची गा आता परियसी विवंचना. आप ते जगगण मही मारुत मन. बुद्धी अहंकारो हे भिन्न आठे भाग. अपरेयमितस्त्वन्यां प्रकृतिं विद्धि मे परां. जीवभूतां महाबाहो येदं धार्यते जगत. या आठांची हे साम्यवस्था ते माझी परम प्रकृती पार्था. ते नाम व्यवस्था जीव ऐसी. जे जडा ते जीववी चैतन्य ते चेतवी. मना करवी मानवी शोकुमोहो पै बुद्धीच्या अंगी जाणणे. ते जिये जवळिकेचे करणे जिया अहंकाराचे निविंदाने जगची धरिजे. एतद्योनीनि भूतानि सर्वानित्युपधारय. अहं कृष्णस्य जगतः प्रभवस्प्रलयस्तथा. ते सूक्ष्म प्रकृती कोडे जे स्थूळाची अंगा घडे. ते भूतसृष्टीची पडे टाकसाळ. चतुर्विठ्ठसा उमाटो लागे आपेसा. मोला तरी सरसा परिथरची अनान. होती 84 लक्ष थरा. एरा मित्ती नेनिजे भंडारा. बरे आदि शून्याचा गाभारा ज्ञानियासी. ऐसे कतुके पांचभौतिक पडती बहुवस टाक. मग ते समुद्रीचे लेख प्रकृतीचे धरी. जे आखोनी नाने विस्तारी पाटितयाची आटणी करी. माझी कर्माकर्मीची व्यवहारी प्रवर्तु दावी. हे रूपक परी असो
सांगो उघड जैसे परियसो, तरी नामरूपाचा अतिसो प्रकृती सकीजे. आणि प्रकृती तव माझ्या ठाई, बिंबे तेथा न नाही. म्हणून आदि मध्य अवसान पाही जगसी मी. मत्त परंतरम नान्यत् किंचिदस्ति धनंजय. मयि सर्वमिदं प्रोक्तम सूत्रे मणिगणा इव. हे रोहिणीचे जळ, तयाचे पाहताई जे मूळ. ते रश्मी नव्हती केवळ, होय ते भानू. तयाची परी किरटी, इया प्रकृती झाली जे सृष्टी. ते उपसंवरुनी की जे लठी, ते मीचे आहे. ऐसे होय दिसे न दिसे, हे माझेची माझी असे. मिया विश्वधरी जे जैसे सूत्रे मणी. सुवर्णाचे मणी केले, ते सोनियाच्या सुती ओविले. तैसे म्या जग धरिले सबाई अभ्यंतरी. रसोऽहमोऽप्सु कौन्तेय, प्रभास्मि शशिसूर्ययोः. प्रणवः सर्ववेदेषु, शब्दके पौरुषं ऋषु. पुण्यगन्धो पृथिव्यां च, तेजश्चास्मि विभावसो. जीवनं सर्वभूतेषु, तपश्चास्मि तपस्विषु. मनोनी उदकी रसू, का पौनी जो स्पर्शू. शशिसूरी जो प्रकाशू, तुम्हीची जाण. तैसाची नैसर्गिकू शुद्धू, मी पृथ्वीच्या ठाई गंधू. गगनी मी शब्दू, वेदी प्रणवू. नराच्या ठाई नरत्व, जे अहम भाविये सत्व. ते पौरुष मी हे तत्व, बोली जात असे. अग्नी ऐसे आहाच, तेज नामाचे आहे कवच. ते पराते केलिया साच, निज तेज ते मी. आणि नानाविध योनी, जन्मोनी भूते त्रिभुवनी. वर्तत आहाती जीवनी आपुलाल्या. एके पवने छिनपिती, एके तृष्णास्तव जिती. एके अन्नाधारे राहती जळे एके. ऐसे भूत प्रति अनान, जे प्रकृती वशे दिसे जीवन. ते आघवा ठाई अभिन्न मीची एक. बीजं मां सर्वभूतानां, विद्धि पार्थ सनातनं. बुद्धिर्बुद्धिमतामस्मि, तेजस्तेजस्विनामहं. बलं बलवतामस्मि, कामरागविवर्जितं. धर्माविरुद्धभूतेषु, कामोऽस्मि भरतर्षभ. पै आदीचे नि अवसरे, विरूढे गगनाचे नि अंकुरे. जे आती गिळी अक्षरे प्रणवपीठीची. जव हा विश्वाकारू असे, तव जे विश्वासी चारिके दिसे. मग महाप्रलय दशे कैसेही नोवे. ऐसे अनादि जे सहज, ते मी गा विश्वबीज. हे हातातळी तुझ तेज तसे. मग उघड करुनी पांडवा, जे हे आणसील सांख्याची आगावा. ते याचा उपेगू बरवा देखशील. परी हे अप्रसंगी कालाप, आता सुतून बोलो संक्षेप. जाणता पियाच्या ठाई तप, ते रूप माझे. बळिया माझी बळ, ते मी जाणे अढळ. बुद्धिमती केवळ, बुद्धी ते मी. भूताच्या ठाई कामू, तुम्ही म्हणे आत्मारामू. जेणे अर्थास्तव धर्मो थोरू होय. एरवी विकाराचे निपिसे, करी किर इंद्रियाची ऐसे. परी धर्मासी वेखासे जाओ नेदी. जो प्रवृत्तीच्या वाटा, सांडोनी विधीचे न निगे वाटा. तेवीची नियमाचा दिवटा सवे चाले. कामो ऐशिया ओजा प्रवर्ते, म्हणून धर्मासी होय पुरते. मोक्षतीर्थाचे मुक्ते संसार भोगी. जो श्रुती गौरवाच्या मांडवी, कामसृष्टीचा वेलू वाढवी. जव कर्म फळेसी पालवी, अपंग विटेके. ऐसा नियुतका कर्दपू, जो भूताया बीजरूपू. तो मी म्हणे बापू योगियाचा. हे एक एक किती सांगावे, आता वस्तू जातची आगवे. मजपासून जाणावे स्वीकारले असे. यच्चैव सात्विका भावा, राजसास्तामसाचये. मत्तये वेत्ति तान् विद्धि, नत्वहं तेषु ते मयि. जे सात्विक न भाव, कारजतमादी सर्व. ते मम रूप संभव ओळखे तू. जे आले तरी माझ्या ठाई, परी तया माझी मी नाही.
जैसी स्वप्नीच्या डोही जागृतीनं बुडे. जैसी रसाचीच सुगट बीजकणीचा घनवट, परी तिये स्तव होय काष्ट अंकुराद्वारे. मग तया काष्टाच्या ठाई सांगपा बीजपण असे काही. तैसा मी विकारी नाही जरी विकारला दिसे. पै गगनी उपजे आभाळ, परी तेथ गगन नाही केवळ. अथवा आभाळी होय सलील तेथ अभ्र नाही. मग त्या उदकाचे निअवेशे प्रगटले तेज जे लखलखीत दिसे. ते विजू माझे असे सलील काही. सांगे अग्निस्तव धूम होये, ते धूमे काय अग्नी आहे. तैसा विकारू हा मी नोहे जरी विकारला तसे. त्रिभिर्गुणमयैर्भावे हरेभिः सर्वमिदं जगत्. मोहितं नाभिजानाति मामेभ्यापरमव्ययम्. परी उदकी आली बाबुळी, ते उदकाचे जैसी झाकोळी. का वायाची आभाळी आकाशलोपे, हगा स्वप्न लटके म्हणिये. परी निद्रावशे बानिले होये, तवा ठू काही देता हे आपण पेया. हे असो डोळ्याचे डोळाची पडळ रचे, तेने देखणे पण डोळ्याचे नगवे जे काही. तैसी हे माझीच बिंबली त्रिगुणात्मक सावली. की मजची आड ओढवली जननिका जैसी. मनोनी भूते माते नेनती, माझीच परी मी नवती. जैसी जळीच्या जळी न विरती मुक्ता फळे. पै पृथ्वीची या घटू कीजे, सेवेचा पृथ्वीसी मिळे तरी मेळविजे. एरवी तिचे अग्निसंगे सिजे तरी वेगळा होय. तैसी भूत जात सर्व, हे माझे चिकीर अवयव. परी माया योगे जीव दशे आले, म्हणून माझेची मी नवती. माझेची मज ओळखती, अहम मता भ्रांती विषादात झाले. दैवी होषा गुणमयी, मम माया दुरास्तिया. मामेव ये प्रपद्यन्ते, मायामेतां तरन्ति ते. आता महादादी हे माझी माया, उरोनिया धनंजया. मी होय जे हे आया कैसनीये. जे ब्रह्मचळाचा आधडा, पाहलिया संकल्प जळाचा उबडा. सेवेची महाभूताचा बुडबुडा सान आला. जे सृष्टी विस्तारेचे निओगे, चढत काळ कळणेचे निवेगे. प्रवृत्ती निवृत्तीचे तुंगे तटे सांडी. जे गुणधनाचे वृष्टी भरे, भरली मोहाचे महापुरे. घेऊनी जात नगरे यमनियमाची. जे द्वेषांच्या अवती दाटत, मत्सराचे वळसे पडत. माझी प्रमदादी तळपत महामीन. जेथ प्रपंचाची वळणे, कर्माची ओभाणे. वरी वर्तते ओसाने सुखदुःखाची. रतीची या बेटा, आदळती कामाची या लाटा. जेथ जीव फेन संगटा संग दिसे. अहंकाराची या चळिया, वरी मदात्रयाची या उकळिया. जेथ विषयोमीच्या आकळिया उल्हाळ घेती. उदयस्ताचे लोंडे, पीडित जन्म मरणाचे चोडे. जेथ पाच भौतिक बुडबुडे होती जाती. संमोह विभ्रमासे, गिळताती धैर्याची अविसे. जेथ देवळे भोवत वळसे अज्ञानाचे. भ्रांतीचे निखडुळे, रेवते आस्तीचे ओगाळे. रजोगुणाचे निखळाळे स्वर्गुगाजे. तमाचे धारसे वाड, सत्वाचे स्थिरपण जाड. किंबहुना हे दुवाड माया नदी. पै पुनरावृत्तीचे निउबडे, जळंबती सत्यलोकीचे निहुडे. घाये गडबडती धोडे ब्रह्मगोळकाचे. तया पानियाचे ने बहिलेपणे, झाकोनी न धरिती ओभाने. ऐसा मायापूर हा कवने तरी जेलगा. जेथ एक नवलावो, जो जो की जे तरुणो पावो. तो तो अपावो होय ते एक. एक स्वयंबुद्धीच्या बाही, रिगाले तयाची शुद्धची नाही. एक जाणीवेची डोळी गिवसे गिळिले. एक वेदत्रयाची या सांगडी, घेतला अहंभावाची या धोडी. ते मदमिनाच्या तोंडी सगळेची गेले. एकी वयसेचिने जाड बांधले, मग जन्मथाची एक कासे लागले. ते विषय मगरी सांडिले चवळुनिया. आता वार्धक्याचा तरंगा, माझी मती भ्रंशाच्या जरंगा. तेने कवळी जताती पैगा चहूकडे, आणि शोकाचा कडा उपडत.
क्रोधाच्या आवती दाटत, आपदा गिद्धी चुंबिजत उधवला ठाई. मग दुःखाचे बरवटे बोंबले, पाठी मरणाची रेवले. ऐसे कामाचे कासे लागले ते गेले वाया. एकी यजन क्रियेची पेटी, बांधुनी घातली पोटी. ते स्वर्ग सुखाच्या कपाटी शिरकोणी ठेले. एकी मोक्ष लागावयाची आशा, केला कर्मबाह्याचा भरवसा. परी ते पडिले वळसा विधी निषेधाचा. जेथ वैराग्याची नाव न रिगे, विवेकाच्या तांगा न लगे. वरी काही तरोये योगे, तरी विपाय तो. ऐसे तरी जीवाचे अंगवणे, ये माया नदीचे तरणे. हे कासा या सारखे बोलणे म्हणावे पा. जरी अपत्यशिळा व्याधी, कळे साधूसी दुर्जनासी बुद्धी. की रागी सांडी रिद्धी आली साती. जरी चोरा सभा दाटे, अथवा मीना गळू घोटे. ना तरी भेडा उलटे विवसी जरी. पाडस वाघूर कराडी, का मुंगी मेरू ओलांडी. तरी मायेची पैलथडी देखती जीव. मनोनिगा पंडुसता, जैसी सकामान जीवेचे वनिता. तेवी मायामय हे सरिता न तरवे जीवा. जेथ एकची लीला तरिले, जे सर्व भावे मज भजिले. तया ऐलीच थडी सरले मायाजळ. जया सद्गुरु तारो पुढे, जे अनुभवाचे कास गाडे. जया आत्मनिवेदन तराडे आकाळले. जे अहंभावाची ओझे सांडूनी, विकल्पाची या झुळका चुकावूनी. अनुरागाच्या निवृत्ता होऊनी पाणी ढाळू. जया ऐक्याची उतारा, बोधाचा जोडला तारा. मग निवृत्तीच्या पैलतीरा झेपावला जे. ते उपरतीच्या वावी सेलत, सोहंभावाचे थावे पेलत. मग निघाले अनकळीत निवृत्ती तटी. येणे उपाये मज भजिले, ते हे माझी माया तरिले. परी ऐसे भक्त विपाइले बहुवस नाही. न मां दुष्कृतिनो मूढा, प्रपद्यन्ते नराधमाः. मययापहत ज्ञाना, आसुरं भावमाश्रिताः. चतुर्विद्या भजन्ते मां, जना सुकृतिनोऽर्जुन. आर्तो जिज्ञासुरार्थार्थी, ज्ञानी च भरतर्षभ. जे बहुता एका अव्वातरू, अहंकाराचा भूत संसारू. जाहला म्हणून विसरू आत्मबोधाचा. ते वेळी नियमाचे वस्त्र नाठवे, पुढील अधोगतीची लाज नेनवे. आणि करिता ती जे न करावे वेदू म्हणे. पाहे पा शरीराची गावा, जया लागी आले पांडवा. तो कार्यार्थो आगवा सांडोनिया. इंद्रिया ग्रामीची राजबिंदी, अहम्मतेची अल्पवादी. विकरांतराची निमांदी मिळवनिया. दुःख शोकांच्या घाई, मिरिली याची सेच नाही. हे सांगावया कारण काही, जिग्रासिले माया. म्हणून ते माते चुकले, एका चतुर्विध मज भजिले. तीही आत्महित केले वाढते गा. तो पहिला आर्तू म्हणिजे, दुसरा जिज्ञासू बोलिजे. तिचा अर्थाती जाणिजे ज्ञानिया चौथा. तेषां ज्ञानी नित्ययुक्त, एक भक्तिर्विशिष्यते. प्रियो हि ज्ञानिनोत्यर्थ, महं सच मम प्रियः. तेथ आर्तू तो आतीचे निव्याजे, जिज्ञासू तो जाणवया लागी भजे. तेजेनी तेने इच्छिजे अर्थसिद्धी. मग चौथियाच्या ठाई, काहीही करणे नाही. म्हणून भक्तो योकुपाही ज्ञानिया जो. ते तया ज्ञानाचे प्रकाशे, फिटले भेदाभेदाचे कवडसे. मग मिची जाला समरसे, आणि भक्तोही तेवेची. परी आणि काची दिठी नावेक, जैसा स्फटिकूची आभासे उदक. तैसा ज्ञानी नवे कौतुक सांगता तो. तैसा वारा का गगनी विरे, मग वारे पण वेगळे नुरे. तेवी भक्त हे पैजन सरे, जरी एक्याला. जरी पवन हलवून पाहिजे, तरी गगना वेगळा देखिजे. एरवी गगन तो सैजे, असे जैसे. तैसे शरीरी नहन कर्मे, तो भक्त ऐसा गमे. परी अंतर प्रतीती धर्मे, मीची जाहला. आणि ज्ञानाचे उजेडलेपणे, मी आत्मा ऐसे तो जाणे.
म्हणून मी ही तैसेची म्हणे उचंबळला सांता. अगा जीवा पहिली कडीली खुणे, जो पावोनी वावरो जाणे, तो देहाची निवेगळेपणे काय वेगळा होय. उदारा सर्व एवैते ज्ञानी त्वत्मेव मे मतम्, आस्थितस्संयुक्तात्मा मामे वानुतमां गतिम्. म्हणून आपल्याल्या हिताचे निलोभे, मज आवडे तोही भक्तु झोंबे, परी मीच करी वालभे ऐसा ज्ञान्या ऐकू. पाहे पा दुबताची आशा, जगची धेनुसी करीतसे फासा, परी दोरेवीन कैसा वत्साचा बळी. काजे तनु मनो प्राणे, ते अनेक काहीची नेणे, देखे तया ते म्हणे ते माय माझी. ते येणे माने अनन्य गती, म्हणून घेऊनी तैसीची प्रीती. या लागी लक्ष्मीपती बोलिले साचे, हे असो मग म्हणितले, जे का तुझ सांगितले, तेही भक्त भले पडियते आम्हा. परी जाणून या माते, जे पाहो विरसला मागोते, पर जैसा सागरा येऊन सरिते मुरडा वेठेले. तैसी अंतकरण कुहरी जन्मली, जयाची प्रतिगंगा मज मिनली. तुम्ही हे काय बोली फार करू, एरवी ज्ञानिया जो म्हणिजे, तो चैतन्याचे केवळ माझे. हे न म्हणावे परी काय की जे न बोलणे बोलो. बहूनां जन्मनां म्हणते, ज्ञानवान् मां प्रपद्यते. वासुदेवं सर्वमिति समहात्मा सुदुर्लभः. जो तो विषयाची दाट झाडी, माझी काम क्रोधाची साकडी. चुकावून आला पाडी सद्वासिनीचिया, मग साधू संगे सुबटा, उजू सत्कर्माची वाटा. अप्रवृत्तीच्या वाटा डावलोनी, आणि जन्मशताच्या वाहत वना. देवीची आशेची आणलेची वाहना, तेथ फल हेतूच्या उगाना कौनु चाळी. ऐसा शरीर संयोगाची एराती, माझी धावता साडिया येती. तव कर्मक्षयाची पाहती पहाट झाली, तैसीच गुरुकृपा उखा उजळली. ज्ञानाची ओतपली पडली, तेथ साम्याची वृद्धी उघडली तयाची एदिती. ते वेळी जयाकडे वास पाहे, तेवता मीच तया ऐकू आहे. अथवा निवांत जरी राहे तरी मीच तया. हे असो अनेक काही, तया सर्वत्र मी वाचुनी नाही. जैसे सबाह्य जळडोही बुडालिया गटा, तैसा तो मज भीतरी, मी तया आतु बाहिरी. हे सांगिजेल बोलवरी तैसे नोहे, म्हणून असो हे या परी. तो देखे ज्ञानाची वखारी, तेने संसरले करी आपु विश्व. हे समस्त ही वासुदेवो, ऐसा प्रती रसाचा ओतला भावो. म्हणून भक्ता माझी रावो आणि ज्ञानिया तोची. जयाचे नि प्रतीतीचा वखारा, पोवाडू होय चराचरा. तो महात्मा धनुर्धरा दुर्लभो आथी, एर बहुत जोडती किरटी. जयाची भजने भोगासाठी, जे आशा तिमरे दृष्टी विषयांद झाले. कामैस्तैर्तः ज्ञान प्रपद्यन्तेन्य देवताः, तं तं नियममास्ताय प्रकृत्या नियता स्वया. आणि फळाची हवा, हृदयी कामाला रिगावा, की तयाची घसणी दिवा ज्ञानाचा गेला. असे उभयता अंधारी पडले, म्हणून पिसीचे माते चुकले. मग सर्व भावे अनुसरले देवांतरा. आधीच प्रकृतीचे पायिक, वरी भोगा लागी तवरंक. मग तेने लोलू बप्ते कौतिक, कैसेने भजती. कौनी तिया नियम बुद्धी, कैसी आहन उपचार समृद्धी. का अर्पण यथाविधी विहित करणे. यो यो यां यां तनुं भक्त श्रद्धयार्चितुमिच्छति, तस्य तस्याचलां श्रद्धां तामेव विददाम्यहम्. पैजो जिये देवतांतरी, भजावयाची चाड करी. तयाची ते चाड पुरी पुरविता मी. देवो देवी मीची पाही, हाही निश्चयो त्यासी नाही. भावते ठाई वेगळा धरिती, सतया श्रद्धया युक्त तस्याराधन मी हते. लभते च तत्कामान् मय्येव विहितान् हितान्. मग तिया श्रद्धायुक्त, तेथेची आराधन जे उचित.
ते सिद्धवरी समस्त वर्तु लागे. ऐसे जने जे भाविजे ते फळ तेने पाविजे. परी तेहि सकळ निपजे मज चिस्तव. अंतवंत फलं तेषां तद्भावत्यल्पमेधसां. देवान् देवयजो यान्ति मद्भक्ता यान्ति मामपि. परी ते भक्त माते नेनती जे कल्पने बाहेरी न निगती. म्हणून कल्पित फळ पावती अंतवंत. किंबहुना ऐसे जे भजन ते संसाराचे निसाधन. हेर फळ भोगते स्वप्न नावभरी दिसे. हे असो परोते मग हो का आवडते. परी यजितो देवांता ते तो देवत्वासिये. हेर तनु मनु प्राणी जे अनुसरले माझे याची वाहनी. ते देहाच्या निर्वाणी मीच होती. अव्यक्तं व्यक्तिमापन्नं मन्यते माम बुद्धयः. परं भावमजानन्तो ममाव्ययममुत्तमम्. परी तैसे न करीती प्राणिये वाया आपुलिया हिती वाणिये. ते पोहताती पाणिये तळहात चेनी. नाना अमृताच्या सागरी बुडिजे. मग तोंडा का वज्र मिठी पडिजे. आणि मनी तरी आठविजे थिल्लरोदकाते. हे ऐसे कासया करावे जे अमृतही गिरोनी मरावे. ते सुखे अमृत होनी का नसावे अमृता माझी. तैसा फळ हेतूचा पांजरा सांडोनिया धनुर्धरा. का प्रीती तिफाकी चिदंबरा गोसाविया नोहावे. जेथ उंचावलेनी पोवाडे सुखाचा पैसारू जोडे. आपुलेनी सुरवाडे उडे ऐसा. तया उपमा मापका सुवावे. मज अव्यक्ता व्यक्त का मानावे. सिद्ध असता न का निमावे साधनवरी. परी हा बोल आगवा जरी विचारी जगतसे पांडवा. तरी विशेष या जीवा न चोजवेगा. नाहं प्रकाश सर्वस्य योगमाया समावृतः. मूढोऽयं नाभिजानाति लोको मामजमव्ययम्. काजे योगमाया पडळे जे आले आहाती आंधळे. म्हणून प्रकाशाने देहबळे न देखती माते. एरवी मी नसे ऐसे काय वस्तू जात असे. पाहे पाकवन जळरसे रहित आहे. पवनो कवनाते न शिवेची आकाश कैने समायेचिनी. हे असो एकुमेची विश्वी आहे. वेदाहं समिती तानि वर्तमानानि चार्जुन. भविष्यानि च भूतानि मां तो वेद न कश्चन. येथे भूते जिये अतितले तिये मीची होनी ठेले. आणि वर्तताहाती जे तुले तिही मीची. का भविष्यमाने जियेही तिही मज वेगळी नाही. हा बोलची एरवी काही होय ना जाय. दोरियाची या सापासी डोंबा बडिया ना गव्वाळा ऐसी. संख्या ना करवे कोणासी तेवी भूतासे मिथ्यत्वे. ऐसा मी पंडुसुता अनुस्थितू सदा असता. या संसार जो भूता तो आने बोले. तरी तेचे आता थोडीसी गोटी सांगिजेल परियेसी. पै अहंकार तनुसी वालभ पडिले. इच्छा द्वेष समुत्थेन द्वंद्वमोहेन भारत. सर्वभूतानि सम्मोहं सर्गे यन्ति परन्तप. ते इच्छा ही कुमारी झाली मग ते कामाची या तारुण्य आली. तेथ द्वेषसी मांडली वराडिक. तया दोघास्तव जन्मला ऐसा द्वंद्व मोहे झाला. मग तो आजे आणि वाढविला अहंकारे. जो धृतीसी सदा प्रतिकुळू नियमाही नागवे सळू. आशा रसे दोदिलू झाला साता. असंतुष्टीची या मदिरा मत्त होनी धनुर्धरा. विषयाचे ओवारा विकृतीशी तेने भावशुद्धीचे निवाटे. विखुरले विकल्पाचे काटे मग चिरिले अव्वाटे अप्रवृत्तीचे. तेने भूते भांबावली म्हणून संसाराची आडवा माझी पडिली. मग महादुःखाच्या घेतली दांडेवरी. येषां त्वंत्वगतं पापं जनानां पुण्यकर्मणां. ते द्वंद्वमोहनिर्मुक्ता भजन्ते मां दृढव्रताः. ऐसे विकल्पाचे वायाने काटे देखुनी सनाने. जे मती भ्रमाचे पासावणे घेतीची ना.
उजू एकनिष्ठाच्या पाऊली, रगडोनी विकल्पाची आभाली, महापातकाची सांडिली अटवी जीही, मग पुण्याचे धावा घेतली, आणि माझी जवळीक पातले, किंबहुना ते चुकले वाटवधेया, जरा मरण मोक्षाय मामाश्रित्य यतन्ते, ते ब्रह्मा तद्विदु कृष्ण मध्यात्मं कर्म चाखिलम्. एरवी तरी पार्था जन्ममरणाची निमे कथा, ऐसिया प्रयत्नाते असता वियजयाची, तया तो प्रयत्नोचू एके वेळे, मग समग्र परब्रह्म फळे, जया पिकलिया रसुगळे पूर्णतेचा, ते वेळे कृतकृत्यता जग भरे, तेथ अध्यात्माचे नवलपण पुरे, कर्माचे काम सरय विरमे मन, ऐसा अध्यात्म लाभुतया होयगा धनंजया, भांडवल जया उद्यमी मी, तया ते साम्याचे निवाडी, ऐक्याचे साधे कुळवाडी, तेथ भेदाची दुभळवाडी नेनिजे तया, साधिभूताधिदैवं मां साधियज्ञं च ये विदुः, प्रयाणकालेऽपि च मां ते विदुर्युक्तचेतसः. हरि ओम तत्सदिति. श्रीमद्भगवद्गीतासूपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे ज्ञानविज्ञानयोगो नाम सप्तमोऽध्यायः. जिहि साधिभूता माते प्रतीतीचे नेहाते, धरोनी आदिदेवा ते शिवतले गा, जया जाणिवेची निवेगे, मी आधी यज्ञ ही दृष्टी रिगे, ते तनुचे निवियोगे विरहे नवती, एरवी आयुष्याचे सूत्र विघडता, भूताची उमटे खडाडता, काय न मरता याची या चित्ता, युगातून हे परी नेनो कैसे पैगा, हे जोडून गेले माझे या अंगा, ते प्राणाची या लगबगा न सांडितीच माते, एरवी तरी जाण ऐसे हे निपुण, तेची अंतकरण युक्त योगी, तव ये शब्द कुपी केतळी, नोडवेची अवधानी अंजुळी, ते नावे अर्जुन ते वेळी मागाची होता, जेथ तद्ब्रह्म वाक्य फळे, जिये नानार्थ रसे रसाळे, बहकता ती परिमळे भावाचे ने, सहज कृपा मंदा निळे, कृष्ण द्रुमाची वचन फळे, श्री अर्जुन श्रवणाची निखोळे, अवचित पडिली, तिये प्रमेयाची होका वळली, की ब्रह्मरसाच्या सागरी चुंबुकळिली, मग तैसेची का घोळिली प्रमादनंदे, तेने बर्वेपणे निर्मळे, अर्जुना उन्मेषाचे डोहळे, घेता ती गळाळे विस्मय अमृताचे, तिया सुख संपत्ती जोडलिया, मग स्वर्गावाती वाकुलिया, हृदयाच्या जीवी गुतकुलिया होता हाती, ऐसा वरचिलीची बरवा, सुख जाऊ लागेल फावा, तव रस स्वादाची हवा लाहो केला, झडकरी अनुमानाचे निकरतळे, घेऊनी तिये वाक्य फळे, प्रीती ती मुखे एक वेळे घालू पाहे, तव विचाराची या रसना न दाटती, परी हेतूच्या दशनी न फुटती, ऐसे जाणूने सुभद्रापती चुंबिचिना, मग चमत्कारला म्हणे, ये जळीची मा तारांगणे, कैसा झकविलो असलगपणे अक्षराचेने, ये पदे नव्हती पुढिया, गगनाची या घडिया, तेथ आपुची मती बुडलिया धावून निघे, वाचून जाणावयाची कैगोटी, ऐसे जीवी कल्पुनी किरटी, तिया पुनरपी केली दृष्टी यादवेंद्रा, मग विनविले सुभटे, हा हो जी ये एकवाटे, सातही पदे अनुच्छिष्टे नवलिया हाती, एरवी अवधानाचे नि बहिलेपणे, नाना प्रमयाचे उगाणे, काय श्रवणाचे नि अंगवणे बोलला हाती, परी तैसे हे नोहेची देवा, देखिला अक्षराचा मेळावा, आणि विस्मयाची या जीवा विस्मो झाला, कानाचे नि गवाक्षद्वारे, बोलाचे रश्मी अभ्यंतरे, पाहे ना तव चमत्कारे अवधान ठकले, तेवेची अर्थाची चाड मज आहे, हे सांगता वेळू नसाहे, म्हणून निजूपण लवलाहे की जो देवा, ऐसा मागील पडताळा घेऊनी, पुढा अभिप्राय दृष्टी सुनी, तेवेची माझी शिरवूनी आती आपुली,
कैसी पुसती पाहे पा जाणीव, भिडेची तरी लंगोने दिशीव, एरवी श्रीकृष्ण हृदयासी खेवो देव सरला, अहो श्रीगुरु ते जे पुसावे, ते येणे माने सावध होवावे, एकची जाणे आगवे सव्यासाची, आता तयाचे ते प्रश्न करणे, वरी सर्वज्ञ श्री हरीचे बोलणे, हे संजय आवडेलेपणे सांगेल कैसे, ते अवधान द्यावे गोठी, बोलिजेल नीट मराठी, जैसे कानाची आधी दिठी उपेगा जाये, बुद्धीची या जिभा, बोलाचा न चाकता गाभा, अक्षराची या भांबा इंद्रिय जिती, पहा पा मालतीचे कळे, घ्राणासी कीर वाटले परिमळे, परीवरची लाबर वा काही डोळे सुखे नव्हती, तैसा देशीची या हवावा, इंद्रिये करती राणीवा, मग प्रमयाची या गावा लेसा जाईजे, ऐसेनी नागरपणे बोलू निमित्ते बोलणे, एका ज्ञानदेव म्हणे श्री निवृत्तीचा. इति श्री ज्ञानदेव विरचितायां भावार्थदीपिकायां सप्तमोऽध्यायः.